वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल agri katta। नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त ना। आज आपण झणझणीत सुक्का चिकन बनवूया माझे स्टाईलमध्ये। जसं मला येते मी तसं तुम्हाला सांगते। आपण एक टोप ठेवलेला आहे, टोपात तेल आपण थोडंसं ॲड करूया। तेल थोडा तापू द्या की आपण थोडेसे खडे मसाले आपण ॲड करायचं आहे आपल्याला। जसं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता। तेजपत्ता, दालचिनी, मोठी वेलची, चक्रफूल, शाही जिरा मी टाकलेला आहे, साधा जिरा नाही आपला, आणि लवंग आहे। हे आपण आता तेलमध्ये जसं टाकलेलं आहे। तेल तापलेलं होतं आपलं मस्त। आता आपण काय करायचं, आलं लसणाचा पेस्ट आणि हिरवी मिरची मी सगळं पेस्ट करून घेतलं बघा। घट्ट पेस्ट केलं आहे मी, हे बघा। पाणी वगैरे त्याच्यात काही मी ॲड केलेलं नाही। आपण आता मस्त मिक्स करून घेऊया। वाव, किती मस्त दिसते आणि घरात पण खूप मस्त असं खुशबू आला। तर आलं लसणाचा पेस्ट जेव्हा आपण तेलमध्ये टाकतो ना, वाव। आपला झालेलं आहे ऑलमोस्ट हे बघा। इथं थोडासा लाल झाला आहे, तिथपर्यंत आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे। आपण आता काय करायचं, मस्तपैकी मी चिकन आणलेलं होता, चिकन मी धुवून घेतलेलं आहे, तो आपण ॲड करूया। छान एक मिक्स करून घेऊया आपण। इथे मस्त दिसते। मी ते लेग पीसमध्ये पण थोडासा कट मारलेला आहे, कारण की सगळं आपलं जे आपण मसाले टाकणार ते त्याच्यात मस्त जिरायला पाहिजे, आतमध्ये जायला पाहिजे म्हणून। छान आपण एक मिक्स करून घेऊया। गॅस फास्टच आहे माझा। आलं लसणाचं जी पेस्ट आहे, हिरवी मिरची, आलं लसणाचं पेस्ट, ते सगळं चिकनमध्ये जायला पाहिजे एवढं आपल्याला मिक्स करायचं आहे। हे बघा, तुम्ही बघू शकतात। वाव। आपण आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ काय पाहिजे तेही मला कमेंट्स करून सांगा, व्हेज या नॉनव्हेज। आपण 2 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे जे तेल वगैरेमध्ये आपण मसाला टाकला ना, तर थोडासा त्याला जिरायला पाहिजे, त्याच्यात आतमध्ये जायला पाहिजे। हे बघा, 2 मिनटं, जास्त नाही। आता आपण काय करायचं, मी 2 टॅमॅटो घेतले, 2 टॅमॅटोची मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण ॲड करूया। घट्ट पेस्ट केलेली आहे, म्हणजे पाणी वगैरे काही ॲड केलेलं नाही। 2 ते 3 पण तुम्ही घेऊ शकता, जसं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त करू शकता। आपण मस्त आता त्याला मिक्स करून घेऊया। असं नवीन पद्धत वाटतं ना आपलं टॅमॅटोचं पेस्ट वगैरे, म्हणजे प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी असते, पण असा करून बघा, खूप छान होते। आपण 2-3 मिनटं झाकून ठेवूया त्याला मस्त। आणि दही घेतलेलं आहे मी बघा, हाफ वाटी दही आहे। हे बघा, आपल्याला जे काय मसाला टाकायचा आपण दहीमध्ये टाकणार आहे। हे चिकन मसाला आहे 2 चमचे, 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे। मी गरम मसालाही बघा, सगळा मसाला मी ह्याच्यातच ॲड करणार आहे दहीमध्ये। हाफ चमचा हळद घेतलेली आहे मी, आणि तिखट घेतलेला आहे, तिखट मसाला। तिखट मसाला तुम्ही कमी जास्त करू शकतात। मी 2 चमचे घेतलेले, कारण की मी हिरवी मिरची पण टाकलेली होती म्हणून, तर मी 2च चमचे घेतलेले। तुम्हाला जर जास्त कमी पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकतात। आपण आता छान त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ॲक्च्युली माझ्या हातात कॅमेरा होता ना, तर मी तुम्हाला व्यवस्थित पेस्ट करून, म्हणजे मी तुम्हाला दाखवते असंच आपल्याला मिक्स करायचं आहे। मी मिक्स केल्यानंतर तुम्हाला दाखवते। टॅन आपला झालेला आहे पेस्ट। हे आपण पेस्ट ॲड करायचं जेव्हा आपलं 50% चिकन शिजला तर। पेस्ट आता मी साईडला ठेवला आहे। एक कांदे मोठे साईजचे मी 2 लांब लांब चिरून घेतलेले आहे, पातळ स्लाईजमध्ये। हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे। मी एक साईडला टोपही ठेवलेला आहे, टोपात तेल टाकलेलं। तेल एवढा पाहिजे की आपल्याला कांदा व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे। हे बघा, आपल्याला टाईम वेस्ट व्हायला नाही पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सगळं टोप गरम होईपर्यंत, तेल गरम होईपर्यंत दाखवत बसत नाही। फटाफट आपल्याला एकदम रेसिपी करायची आहे। आता मी ह्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही, स्लोवर शिजून घ्यायचं। थोडा वेळ लागतो पण छान होतो। आपला 50% चिकन झालेलं आहे। हे बघा, ते टॅमॅटोच्याच रसमध्ये फक्त शिजवायचं, जास्त काय आपल्याला पाणी ॲड करायचं नाही। मी कुठेच पाणी ॲड केलेलं नाही। आपण आता जे पेस्ट केली ती सगळी ॲड करूया। 50% झालं की हे पेस्ट ॲड करायची आहे, आणि आपण आता छान मिक्स करून घेऊया। नंतर आपल्याला परत शिजून घ्यायचं आहे, म्हणून 50%मध्ये टाकायचं आपल्याला जे काय मसाला आपला आहे। आणि जर तुम्हाला पाणी ॲड करायचं असेल, कमी जास्त रसा पाहिजे असेल, तसं मग तुम्हाला प्युरी जास्त घ्यायला लागेल, टॅमॅटोची प्युरी। आता आपण काय करायचं, एक बॉईल आला आहे, आपण आता झाकून ठेवायचं मस्त सावकाश चिकन शिजेपर्यंत। 10 मिनटं आपण आता स्लोवर ठेवायचं ते चिकन। कांदाही माझा झालेला होता, मी तुम्हाला दाखवलं बघा। अशा पद्धतीने आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे बघा। आपला चिकनही झालेलं आहे। टॅन एकदम गरमागरम चिकन, नान, पाव, एक नंबर त्याच्याबरोबर तुम्ही खाल्ला तर। हे बघा, आपला झालेला आहे। एवढी आपल्याला प्युरी म्हणजे एवढी आपल्याला हे पाहिजे, रस्सा पाहिजे। आता आपण काय करायचं माहिती, थोडासा सॉल्ट ॲड करूया, जसं तुमची चव असेल, जास्त कमी। मी हाफ चमचा घेतला आहे, आणि मी थोडासा अजून ॲड करणार आहे। हे बघा,
आपण आता एक मिक्स करून घेऊया. आपण हे टाकलेलं आहे ना मीठ म्हणून मिक्स करून घेतलं. हे जे आपला कांदा आहे ना त्यात आपण कांदा ॲड करूया. कांद्याला ना जरासं चुरून घ्यायचं आहे बघा. कांदा एकदम कुरकुरीत फ्राय झालेला आहे. तर आपण जरासं त्याला म्हणजे बोलतात ना पावडर पण नाही फाईन असं, पण असं हाताने मॅश करून घ्यायचं आपल्याला बघा असं. ते झालं की आपण ते ॲड करून घेऊया. मला मग सांगू मोजून तुम्हाला 20 ते 25 मिनिटं हे चिकन करायला लागेल. एकदम यम होतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की वेगळे टोपात कांदा काय फ्राय करायचा, तेच टोपात कांदा फ्राय करून तुम्ही नंतर चिकन फोडणीला देऊ शकतात त्याच्यात. हे बघा आता आपण कांदा ॲड करूया. फ्लेम आपला कमी आहे. आपले कांदा झालेला आहे मस्त. 2 मोठे कांदे घेतलेले होते मी. आता आपण काय करायचं 5 मिनटं झाकून ठेवायचं मस्त. नो टेन्शन. 5 मिनटानंतर आपण उघडून बघायचं. वाव, आता तुम्हाला जरा असं कालपट दिसते, पण आता तुम्हाला मी जरा मिक्स करून दाखवेल. खूप छान कलर आलेला होता. कोथिंबीर थोडीशी मी ॲड केली आहे. कोथिंबीर ॲड केली आणि आता आपण मिक्स करून घेऊया छान. जर तुम्ही कोथिंबीर टाकून असंच झाकून ठेवलं ना तर कोथिंबीर काली कलरची होते वाफेनी. म्हणून आपण कोथिंबीर कधी पण टाकला की मिक्स करून घ्यायचं. किती बघा आता तुम्हाला कलर दिसते ना. जेव्हा ते कांदा टाकला होता तर कालपट कलर दिसत होता. एकदम रेड कलर आलेला एकदम चिकनला मस्त. आणि आता आपण तुम्हाला मी एक पीस असं दाखवते. ओहो, एक नंबर सुक्का चिकन. एवढी ग्रेव्ही पण नसेल, म्हणजे तुम्हाला एवढी पण ग्रेव्ही नको असेल तर थोडीशी आटून घ्या, पण एवढी इनफ आहे नान आणि पाव बरोबर. आता आपण सर्व करूया आपला चिकन. लवकर तुम्ही सगळे खायला या. रेडी टू ईट. थँक्यू वॉचिंग फॉर माय व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझा चॅनल आगरी कट्टा. थँक्यू.